आजची रेसिपी पुन्हा सी फूड आवडणाऱ्यांसाठी। छोट्या खेकड्यांचा झणझणीत रस्सा, मालवणी पद्धतीचा कुर्ल्याचा रस्सा। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 7 ते 8 छोट्या किंवा मध्यम आकाराचे खेकडे इथे स्वच्छ करून धुवून त्याला मीठ, हळद, लाल तिखट व थोडासा गरम मसाला लावून ठेवलेले आहेत। एक मोठा कांदा बारीक चिरून, एक मोठी वाटी ओल्या नारळाचं भाजकं वाटप, एक मध्यम आकाराचा बटाटा फोडी करून, 2 मोठे चमचे तेल, हळद, लाल तिखट व गरम मसाला, चवीपुरते मीठ आणि सजावटीसाठी कोथिंबीर। पॅन किंवा कढई हाय फ्लेमवर व्यवस्थित तापली की त्यात घाला तेल आणि तेल तापले की त्यात घालायचा आहे कांदा। हाय फ्लेमवर कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतल्यावर त्यात आपण घालणार आहोत खेकडे आणि बटाटा। पुन्हा एकदा कांद्यात दोन्ही गोष्टी परतून घेणार आहोत। यात घालणार आहोत हळद, लाल तिखट, गरम मसाला। पुन्हा एकदा सर्व एकत्रित करून ह्यामध्ये पाणी घालून साधारण 10 मिनिटे हाय फ्लेमवर आपण हे शिजण्यासाठी ठेवणार आहोत। त्यावर झाकण ठेवायचे। 10 ते 15 मिनिटांनंतर रश्श्याला अशी छानशी उकळी आली की त्यात आपण घालणार आहोत मीठ आणि यात जाईल भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण। रस्सा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे। यात आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि रस्सा चांगला 5 ते 7 मिनिटं उकळून शिजवणार आहोत।